So we have completed create function. Then whether it is created properly or not, for that we have gone through in order. You can use any one of the traversal. You can use either in order or pre-order or post-order. Okay, then insert function. Okay, then we have seen minimum value and maximum value. Okay, direct second students, have you present? Okay, when I have explained these functions, okay, I think only these three are remaining. Is it okay? Am I correct? Am I correct? Hello? Yes, okay, because you already have gone through create function, then in order, pre-order, and post-order. Okay, then how to insert a node, how to find minimum value, how to find maximum value. Okay, these are the things which we have seen. Remaining things are how to search one particular node, whether it is present or not. Then how to find mirror image and how to search. Okay, have you present when I explained these 6 to 7 function: create in order, pre-order, post-order, insert, min, max. Have you present at that time? Have you present at that time? Okay, and only two responses I am getting, three responses from DSC, four responses. Okay, total there are 9 direct second year students, and I have got only 4, 5. What about remaining 4, 6? Okay, 7. Oh, okay, almost you all have given the reply. Okay, again, today I would like to revise these three functions. Okay, see, almost in all the functions we are making use of recursion. Basically, what do you mean by recursion? When a function is called within itself, it is known as recursion. Okay, our next function is supports mirror image. Okay, our next function is what? Mirror image. Here just I open my Google Canvas window. Okay, just open my Google Canvas window. Okay, this is the Google Canvas. Basically, what do you mean by mirror image? Okay, mirror image means what? We have to swap left pointer along with right pointer. Means what? Suppose this is the root node. Okay, then left of 5 is 3, left of 3 is 1, right of 3 is 4, left of right of 5 is 7, then right of 7 is 9, and left of 7 is suppose 6. Okay, so what is the mirror image of this? Mirror image means what? We have to swap left pointer along with right pointer. That is, 5 is the root node, left of 5 is 3, and right of 5 is 7. After mirror image, it becomes 7 and it becomes 3. Okay, again, left of 7 is 6 and right of 7 is 9. After mirror image, it becomes 9, it becomes 6. Okay, similarly, left of 3 is what? 1, and right of 3 is what? 4. After mirror image, it becomes like this. So this is nothing but it is the this one is nothing but it is the mirror image. This one is nothing but it is the mirror image of this given tree. Okay, see, basically what happens in mirror image, we are just swapping left pointer along with right pointer. How to check whether mirror image is properly found or not? Again, we are giving call to in order function, and if the in order string, it becomes like this: 9, 7, 6, 5, okay, 4, then 3, and then 1. If this is the in order string, then directly we can say that our mirror image is correct. Are you getting me or not? At the mirror image upon function call karnar, when I call function, your this entire structure, it becomes like this. That is, we are going to swap all the left pointer along with right pointer. Okay, then to check whether that particular structure is properly formed or not, again
we are giving call to in order function. Okay, and if you are in order string, it is like this 9765431. It means what? Your logic is correct. Is it fine? Have you got what do you mean by mirror image? Okay, then now I will explain the function. Okay, see, our case 9 is we are giving call to mirror image. Okay, mirror, and we are passing root. Okay, why we are passing root? Because root we have declared inside main function. Okay, and it is not directly accessible to mirror function. That's why we have passed it as a parameter. Ithun call kuta jail? Mirror function la jail. Ata mirror function madhe varti hi mirror chi mi definition lihilele aahe. Okay, hi definition execute will. After executing this definition, next thing is what? Next thing is what? Apun pudo kay kele in order la call dilay manje tachi in order calculate will and we get the result. See, first I explain mirror image. Pass kay kela hai root. Now you tell me what is the current root? What is the value of current root? Jeva apun pahilyanda pass karel teva root kay asnar aahe? Obviously tumcha root asnar aahe 5. Okay, then this is nothing but mirror function. Root store kela node star root madhe. Ata check kara. Either declare kela temp because see what is the logic for swapping? I already out told yesterday. Suppose the value of A is 5 and the value of B is 7. And suppose I would like to swap these two values. At that time, what happens? I write logic, I make use of temporary variable. T equal to A equal to B and B equal to T. Barobar hai na, T equal to A equal to B and B equal to T. Yaane kay huil ata tumhi check kara. Yaane kay huil T equal to A. T madhe kutli value wali? H value. H value T la assign huil. H value kiti ahe? 5. Temporary A madhe temporary H value apan T madhe assign keli. Mhanje T madhe value wali 5. Ata A equal to B. B chi value A la assign huil. B ची वैल्यू काय आहे 7 ती आली A ला म्हणजे A ची वैल्यू झाली 7 आणि आता तुम्ही काय करताय B इक्वल टू T T मध्ये कुठली वैल्यू आहे A ची प्रीवियस वैल्यू आपण तिथे होल्ड केली इफ यू प्रिंट द वैल्यू ऑफ A एंड B यू गेट A इक्वल टू 7 B इक्वल टू 5 दैट इज this is nothing but it is actual swapping of the two variables. So this is the logic for swapping T equal to A equal to B and B equal to T. Same logic here I am using in order to find मिरर इमेज. आता काय लॉजिक यूज केलंय बघा. आता करंट रूट तर आपलं काय असणार आहे? करंट रूट काय असणार आहे? आपलं 5 असणार आहे. ओके, करंट रूट आपला असणार आहे 5. ओके, आता त्यानंतर मी लॉजिक मध्ये काय केलंय बघा. टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट. हा टेम्प इथं डिक्लेअर केला. रूटचा जो लेफ्ट नोड आहे तो टेम्पला असाइन केला. तुम्ही मला सांगा रूटचा लेफ्ट नोड काय? 3. म्हणजे टेम्प मध्ये कुठला नोड आला? टेम्प मध्ये आला हा नोड. टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट. त्यानंतर पुढे काय केलं आहे? आपण पुढे काय लिहिलंय? रूट ऑफ लेफ्ट इक्वल टू रूट ऑफ राईट. रूटचा जो राईट आहे 5 चा राईट असाइन केला 5 च्या लेफ्टला. बरोबर आहे ना? 5 चा राईट आहे 7, तो असाइन केला 5 च्या लेफ्टला. इथं आलं 7 आणि पुढे काय केलं आहे? पुढे काय लिहिलंय आपण? तर बघा, रूट ऑफ राईट इक्वल टू टेम्प. टेम्प मध्ये काय असतो? रूटचा लेफ्ट टेम्पररी होल्ड केला असतो. म्हणजे रूट ऑफ टेम्प, ती टेम्पची व्हॅल्यू रूट ऑफ राईट ला असाइन केली. म्हणजे ही टेम्पची व्हॅल्यू रूटला, रूटच्या राईटला असाइन केली. सी, वन्स अगेन आय रिपीट, जेव्हा आपण फंक्शनला कॉल दिलाय त्यावेळेस इनिशियली आपलं करंट रूट काय असणार आहे? 5. चेक करा इफ रूट इज नॉट इक्वल टू नल. यस, 5 इज नॉट इक्वल टू नल. आपण काय केलं? 5 चा लेफ्ट टेम्प मध्ये घेतला. 5 चा जो लेफ्ट आहे तो टेम्प मध्ये होल्ड केला. 5 च्या लेफ्टला 5 चा राईट असाइन केला आणि 5 च्या राईटला ती टेम्प असाइन केला. म्हणजेच काय? आपण इथं काय केलं आहे बघा, टेम्प इक्वल टू, आपण काय करतो इथं? टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट. म्हणजे टेम्प मध्ये रूट ऑफ लेफ्ट म्हणजे हा नोड आला टेम्प मध्ये. ओके, टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट. पुढे काय केलं? रूट ऑफ लेफ्ट इक्वल टू रूट ऑफ राईट. रूटचा जो राईट आहे तो रूटच्या लेफ्टला असाइन केला. ओके, आणि रूट ऑफ राईट इक्वल टू टेम्प, ही टेम्पची व्हॅल्यू इथं आली. त्यानंतर परत काय केलंय? अगेन वी आर गिव्हिंग कॉल टू मिरर फंक्शन. सी, मिरर फंक्शन इज कॉल्ड विदिन दिस मिरर फंक्शन. दॅट इज हिअर अगेन वी आर गोइंग टू मेक यूज ऑफ रिकर्शन. बरोबर आहे? परत मिरर फंक्शन कॉल होईल आणि त्यामध्ये काय पास केलं आपण? रूटचा लेफ्ट. म्हणजे करंट रूट काय आहे? 5 चा लेफ्ट. 5 चा लेफ्ट कोण होता? सी, 5 चा लेफ्ट काय आहे आता? 7. म्हणजे परत मिरर फंक्शन कॉल होईल आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं? परत मिरर फंक्शन कॉल केलं आणि ऍक्च्युली इथं कसं होईल आता? 7 म्हणजे इथं 6 आणि इथं 9 आणि
3 म्हणजे इथ 1 आणि इथ 4. आता परत आपण मिरर फंक्शन कॉल करतोय, त्यामध्ये रूट चा लेफ्ट म्हणजे काय पास करतोय 7, त्याने काय होईल आता 7 ऍज अ रूट म्हणून स्टोर होईल. ओके, हे 7 ऍज इट इज टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट, ही व्हॅल्यू टेम्प मध्ये आली, बरोबर आहे ना. टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट इक्वल टू रूट ऑफ राईट, ही रूट च्या राईट ची व्हॅल्यू रूट च्या लेफ्टला असाइन केली आणि पुढे काय करतोय आपण रूट ऑफ राईट इक्वल टू टेम्प ती व्हॅल्यू इथ आली. ओके, तसंच इथं काय केलं आहे, नेक्स्ट नेक्स्ट स्टेप काय आहे, नेक्स्ट स्टेप काय आहे, मिरर परत मिरर फंक्शन कॉल केलं आणि रूटचा राईट, रूटचा राईट म्हणजेच काय, रूटचा राईट म्हणजेच काय 3. ओके, आता 3 तुमचं परत ऍज अ रूट म्हणून स्टोर होईल, रूट इज नॉट इक्वल टू नल, परत तिथं काय होईल टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट, ही व्हॅल्यू टेम्प मध्ये आली. रूटचा लेफ्ट इक्वल टू रूटचा राईट म्हणजे इथं 4 आलं, रूटचा राईट इक्वल टू टेम्प, इथं तुमचं 1 येणार. ओके, अँड देन नेक्स्ट इन दिस वे वी कम आउट फ्रॉम दिस फंक्शन. सो इफ वी सी इट बिकम्स लाईक दिस 5 3 7 9 6 4 1. ओके, आणि त्यानंतर काय केलंय, त्यानंतर वी कम आउट फ्रॉम दिस इफ वी कम आउट फ्रॉम दिस फंक्शन. ओके, देन नेक्स्ट इज व्हॉट, कॉल इज गिव्हन टू इन ऑर्डर, याचं इन ऑर्डर कॅल्क्युलेट होईल अँड वी गेट आवर रिझल्ट एज 9 7 6 5 4 3 1. आर यू गेटिंग मी ऑर नॉट, डायरेक्ट सेकंड इयर स्टुडंट्स, आर यू गेटिंग मी ऑर नॉट, इज इट फाईन? काय केलंय समजतंय का? म्हणजे काहीच नाही, फक्त आपण सुरुवातीला काय केलं आहे, जे मेन रूट आहे या फंक्शन मध्ये बघा ना, मेन काय केलंय सुरुवातीला, अगेन वी गो टू दी फंक्शन डेफिनेशन. ओके, सुरुवातीला मेन जे रूट आहे त्याचा लेफ्ट आणि राईट आपण स्वॅप केला. कसा स्वॅप केला, टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट, रूट ऑफ लेफ्ट इक्वल टू रूट ऑफ राईट, रूट ऑफ राईट इक्वल टू टेम्प. त्यानंतर परत काय करतो, इथं काय करतोय, लेफ्ट सबट्री जे आहे ना तिथं परत मिरर इमेज फाइंड आउट करतोय, मिरर फंक्शन कॉल करतोय, त्यामध्ये काय करतोय पास आपण रूटचा लेफ्ट, म्हणजे रूटचा लेफ्ट जो नोड आहे तो ऍज अ रूट म्हणून स्टोअर होईल, तो नल आहे का? नाही. परत त्याचा लेफ्ट आणि राईट आपण काय करणार, त्याचा लेफ्ट आणि राईट आपण स्वॅप करणार, परत जोपर्यंत नल येत नाही तोपर्यंत. एकदा काय झालं की परत आपण राईट हँड साइड साठी सेम प्रोसिजर करतोय, मिरर रूटचा राईट. आता रूटच्या राईटला जो नोड असेल, रूटच्या राईटला जो नोड असेल तो ऍज अ रूट म्हणून स्टोर होणार, तो नल आहे का? नाही. मग त्याचा लेफ्ट आणि त्याचा राईट, इन दिस वे दिस मिरर फंक्शन वर्क्स. काय मिरर फंक्शन मध्ये कोणाला प्रॉब्लेम आहे का? इज इट फाईन, इज इट फाईन, इज इट ओके? परत एकदा एक्सप्लेन करू विथ द हेल्प ऑफ अनदर एक्झाम्पल. बी फास्ट, टेल मी, बी फास्ट. इज इट ओके? ओके, सी ऍक्च्युअली दिस थिंग्स आर नॉट फॉर द प्रॅक्टिकल, इवन फॉर थिअरी ऑल्सो यू मे हॅव दिस क्वेश्चन, राईट अल्गोरिदम टू फाइंड मिरर इमेज. ऍट दॅट टाइम वॉट यू हॅव टू डू, जस्ट यू हॅव टू राईट दिस फंक्शन डेफिनेशन ओनली, नो नीड टू राईट द एंटायर प्रोग्राम, जस्ट यू हॅव टू राईट दिस फंक्शन. ओके, फंक्शन फॉर इरर इमेज, मिरर इमेज, अँड दिस फंक्शन इज नथिंग बट इट इज वॉट, दिस फंक्शन इज नथिंग बट इट इज वॉट, अगेन इट इज अल्गोरिदम फॉर मिरर इमेज. इज इट फाईन, इज इट फाईन? ओके, सो कॅन आय टेक अनदर नेक्स्ट फंक्शन? नेक्स्ट फंक्शन इज नथिंग बट इट इज हाईट, हाऊ टू कॅल्क्युलेट हाईट ऑफ द बायनरी सर्च ट्री. ओके, अगेन वन्स अगेन आय ओपन दिस न्यू विंडो. सपोज दिस वन बी द ट्री 7 5 4 6 9 8 and 11. When you give call to mirror function, suppose this is the tree which you have created by using create function, and again I would like to find mirror image of this. See, when ob dot mirror and you are passing root, okay, means initially this is nothing but this is your root node. Okay, then what happens, then what happens, 7 is your root node,
चेक रूट इज नॉट इक्वल टू नल, यस रूट इज नॉट इक्वल टू नल. काय केलं आपण, टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट, रूटचा जो लेफ्ट आहे तो नोट टेम्प मध्ये घेतला, रूटचा लेफ्ट इक्वल टू रूटचा राईट, रूटचा जो राईट आहे तो रूटच्या लेफ्टला आला आणि रूटचा राईट इक्वल टू टेम्प. म्हणजेच काय, इथं बघा टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट हा वाला जो नोड आहे तो टेम्प मध्ये आला. ओके, देन देन रूट ऑफ लेफ्ट इक्वल टू रूट ऑफ राईट, रूटचा जो राईट आहे तो रूटच्या लेफ्टला असाइन केला आणि रूट ऑफ राईट इक्वल टू टेम्प तो आला इथं. ओके, म्हणजेच काय, हे रिमेनिंग तर ऍज इट इज राहणार ना, इथं अजून आपण काही चेंज केलेला नाहीये. 8, 11 अँड इट बिकम्स व्हॉट 4 अँड इट बिकम्स व्हॉट 6. आता नेक्स्ट नेक्स्ट परत काय होतंय बघा, नेक्स्ट अगेन व्हॉट हॅपन सी. ओके, मिरर कॉल इज गिव्हन टू अगेन मिरर फंक्शन अँड वी आर पासिंग रूट ऑफ लेफ्ट. रूट ऑफ लेफ्ट मीन्स व्हॉट, रूट ऑफ लेफ्ट मीन्स व्हॉट, रूट ऑफ लेफ्ट मीन्स व्हॉट 9. नाव अगेन कॉल इज गिव्हन टू मिरर फंक्शन बाय पासिंग दिस 9 ऍज अ रूट. ओके, अगेन इट बिकम्स लाईक दिस. ओके, इट बिकम्स लाईक दिस, इट बिकम्स लाईक दिस. आता परत 9 आपण पास केलाय मिरर मध्ये, टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट हा आला टेम्प मध्ये, रूट ऑफ लेफ्ट इक्वल टू रूट ऑफ राईट इथं आलं 11 आणि रूट ऑफ राईट इक्वल टू टेम्प. तसंच खाली आपण काय करतोय, मिरर फंक्शन कॉल करतोय, त्यामध्ये काय पास करतोय बघा ना, इथं त्यामध्ये काय पास करतोय, रूट ऑफ राईट. म्हणजेच काय, कॉल इज गिव्हन टू मिरर फंक्शन बाय पासिंग दिस 5 ऍज अ रूट. ओके, बाय पासिंग दिस 5 ऍज अ रूट आणि रूट इज नॉट इक्वल टू नल, रूट इज नॉट इक्वल टू नल, टेम्प इक्वल टू रूट ऑफ लेफ्ट, टेम्प मध्ये आला, रूट ऑफ लेफ्ट इक्वल टू रूट ऑफ राईट आणि रूट ऑफ राईट इक्वल टू टेम्प. ओके, नेक्स्ट वी कम आउट फ्रॉम द फंक्शन अँड अगेन नेक्स्ट लाईन वी हॅव रिटर्न व्हॉट, ओबी डॉट इन ऑर्डर अँड वी गेट इन ऑर्डर ऍज 11, 9, 8, 7, 6, 5, 4. सो आय वुड लाईक टू फर्स्ट एक्झिक्यूट दिस, देन वी विल कंटिन्यू विथ द नेक्स्ट कोड. ओके, सो हाऊ टू एक्झिक्यूट, आय ऑलरेडी हॅव टोल्ड. ओके, विच इज द कमांड, द कमांड इज G++ असाइनमेंट 1.cpp. ओके, अँड हाऊ टू एक्झिक्यूट /a.out. ओके, सो फर्स्ट आय वुड लाईक टू क्रिएट, ही ट्री आपण क्रिएट करू. आता क्रिएट करताना काय करा, तर अगोदर लेफ्ट हँड साइड क्रिएट करा, त्यानंतर राईट हँड साइड. आता फॉर एक्झाम्पल सी, एंटर रूट नोड काय आहे, 7 आहे रूट नोड. ओके, एंटर डेटा फॉर न्यू नोड, सपोज 5, डू यू वॉन्ट टू ऍड मोर, यस. एंटर डेटा फॉर न्यू नोड 4, डू यू वॉन्ट टू ऍड मोर, यस. एंटर डेटा फॉर न्यू नोड 6, डू यू वॉन्ट टू ऍड मोर, यस. एंटर डेटा फॉर न्यू नोड 9, डू यू वॉन्ट टू ऍड मोर, यस. एंटर डेटा फॉर न्यू नोड 8, डू यू वॉन्ट टू ऍड मोर, यस. एंटर डेटा फॉर न्यू नोड 11. ओके, आय डोंट वॉन्ट टू ऍड मोर, आय प्रेस एन अँड अगेन इन ऑर्डर जर चेक केलं तर बघा इन ऑर्डर काय आलं याचं, हे 2 वरची चॉईस आहे, 4, 5, 6, 7, 8, 9, 11. आणि आता परत एंटर युअर चॉईस, मी माझी चॉईस एंटर केली, मिरर इमेज इट इज चॉईस नंबर 9 अँड आय कॅल्क्युलेट मिरर इमेज. सी दिस इज द मिरर इमेज 11, 9, 8, 7, 6, 5, 4. बरोबर आहे, इज इट फाईन, इज इट फाईन, इज इट ओके फॉर ऑल, इज इट ओके फॉर ऑल. ओके, व्हेरी गुड. नेक्स्ट फंक्शन, नेक्स्ट फंक्शन अगेन आय वुड लाईक टू डिस्कस, इट इज नथिंग बट इट इज आय थिंक हाईट फंक्शन. ओके, जस्ट यू हॅव टू प्रेस कंट्रोल झेड सो दॅट यू कॅन कम टू दिस. ओके, यू हॅव टू प्रेस कंट्रोल झेड अँड देन अगेन यू हॅव टू टाईप द प्रोग्राम. ओके, नाव दिस इज अगेन यू हॅव टू कॅल्क्युलेट हाईट. ओके, केस 10, हिअर आय एम गिव्हिंग कॉल टू आय इक्वल टू ओबी डॉट हाईट, अगेन आय एम पासिंग दिस रूट. ओके, अगेन कॉल इज गिव्हन टू हाईट फंक्शन, दिस फंक्शन इट विल रिटर्न अन इंटीजर व्हॅल्यू. ओके, आणि ती व्हॅल्यू आपण कोणाला असाइन केली, आय या व्हेरिएबलला, हा आय इथं आपण मेन मध्ये डिक्लेअर केलाय. ओके, आणि फायनली हाईट इक्वल टू ती, म्हणजेच इथं आता वरती तुम्ही ती हाईट प्रिंट केली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, किंवा ठीक आहे वरून हाईट रिटर्न करा. आता रिटर्न करणार त्यामुळं हाईटचा रिटर्न टाईप काय असणार आहे, इंटीजर असणार आहे. सी, रिटर्न टाईप क्लास नेम, स्कोप रिझोल्युशन अँड
method name, that is name of the function. Okay, initially root is what, 5. Here just for example, this is your tree, 5 3 1 4, and this is your, suppose again it is 9. Okay, again while calculating height, I am making use of what? Recursion. Again, height function is called within height function. Okay, see how first I explain the code. Initially, see what is current root? Obviously, 5, I equal to 1, j equal to 1, max equal to 0. Okay, see, root is not equal to null. Aplo root null hai ka? Nahi. Manjas condition true. Ithat madhe yenar I equal to I plus height of root of left. Means what is the current value of I? 1 na. Manjas ithe kai honar I equal to I plus means what? 1 plus apan kai karto hai? Again, see. Again, we are giving equal to height function. And then it kai pass karto hai? Root cha left. To root cha left manje 5 cha left. Current root 5 hai na. 5 cha left kai? 3. Again, we are giving equal to height function. And then kai pass karto hai? 3 pass karto hai. Manje kai? Parat height function call honar. I equal to 1, j equal to 1. And if root is not equal to null, current root hai 3. Yes, it is not equal to 1. And upon I equal to I plus, manjas ita kai honar, 1 again plus height of root of left, manjas 3 cha left. 3 cha left kona hai ata ita tumcha? 3 cha left kona hai? 1. Okay, again call is given to height function, ani tumcha ata 1 as a root manun store honar, parat it parent as it 1 plus ata height of 1 chalu zala. See, I1 J1, while root is not equal to null, current root is what? Current root is 1. Okay, it is not equal to null. Mag tithe kay karto I is equal to I plus, manjas 1 plus height of root of left. What is the left of 1? Obviously, it is nothing but it is null. Okay, again see, this null, it will get stored as your root. Okay, null, it will get stored as your root I1 J1, if root is not equal to null, but our root is equal to null. So finally you get here the value of I as 3, which is nothing but height of left subtree. Again you are calculating next is what? J is equal to J plus height of right. Okay, same thing here, J is equal to J plus, current value of J is what? 1 plus height of root of right. Who is the root of 5? Okay, who is the right of 5? 9. Again you have to calculate the same thing, 1 plus height of 9. Again 9 is stored as a root. Okay, again I1 J1, while root is not equal to null, root is not equal to null, again it becomes 1 plus, okay, 1 plus with left right of 9, null, that is 1 plus you get height of this null. Okay, you get height of this null. Again see, if root is not equal to null, but it is equal to null. Okay, so I contain height of left subtree, J contain height of right subtree. So here you get the value of J as 2. Okay, just aplyala check karayche I chi value greater hai ka J chi value greater hai. Mag tech kele ya thikani I chi jar value greater asel J peksha, tar the value apan max la set karnar. Otherwise J chi value max la set honar, and J kai final max chi value hai ti return honar. Ti return konala hoil? Khali I ya variable la, ani I madhe kay asnar tumchi height equal to I chi value print keli break. Once again I repeat with the help of one more example. Okay, suppose this is our 7, okay, 5 3 6, and it is suppose 9. Initially kay hote baga, I equal to apla initially 1 astoy, ani J equal to kiti asnar ahe tumcha 1 asnar ahe. When you call this function first time, this is your root node. Okay, function madhe kay kele check kara, just I1 J1, you have to check if root is not equal to null,
जर रूट नल नसेल, आय इक्वल टू आय प्लस हाइट ऑफ रूट ऑफ लेफ्ट, जे इज इक्वल टू जे प्लस हाइट ऑफ रूट ऑफ राइट. इनिशियली हु इज रूट नोड, दिस सेवन इज नथिंग बट इट इज रूट नोड आय वन जे वन. व्हाइल रूट इज नॉट इक्वल टू नल, यस वी आर कैलक्युलेटिंग हाइट ऑफ सेवन. कॉल कसा दिलाय आपण, वी आर कैलक्युलेटिंग हाइट ऑफ सेवन ना. आता ती कशी आहे, सेवन इज नॉट इक्वल टू नल, आय कसा होतोय, आय इक्वल टू आय प्लस वन प्लस रूट ऑफ लेफ्ट. करंट रूट काय आहे, सेवन. सेवनचा लेफ्ट काय, हाइट, हाइट ऑफ फाइव. ओके, अगेन फाइव तुमचं स्टोर होईल ऍज अ रूट म्हणून वरती. अगेन आय सेट झाला वनला, जे सेट झाला वनला, आय इज रूट इज नॉट इक्वल टू नल, फाइव नल नाहीये, आय इज इक्वल टू आय प्लस वन प्लस ओके हाइट ऑफ रूट ऑफ लेफ्ट. आता फाइव चा लेफ्ट कोण आहे, तुमचा थ्री आहे. अगेन हाइट फंक्शन कॉल झालं, थ्री ऍज अ रूट म्हणून स्टोअर झालं, म्हणजेच काय, हे वन प्लस वन प्लस ओके आय वन जे वन. व्हाइल रूट इज नॉट इक्वल टू नल, थ्री आपला नल आहे का, ऑब्विसली नल नाहीये. ओके आय इज इक्वल टू आय प्लस वन प्लस हाइट ऑफ रूट ऑफ लेफ्ट. थ्रीचा लेफ्ट कोण आहे आता आपला, थ्रीचा लेफ्ट कोण आहे आपला, नल आहे. ओके म्हणजेच काय, परत हाइट फंक्शन कॉल होईल, परत हाइट फंक्शन कॉल होईल, नल स्टोर होईल रूट मध्ये. ओके आय वन जे वन इफ रूट इज नॉट इक्वल टू नल, बट आपलं रूट कसं आहे, नल आहे, म्हणजे आपण त्या सिस्टीम स्टॅक मधून बाहेर येईल आणि इथं व्हॅल्यू किती येईल, हाइट ऑफ लेफ्ट सबट्रीची थ्री येईल. ओके आता त्यानंतर नेक्स्ट स्टेटमेंट काय, जे इक्वल टू हाइट ऑफ रूट ऑफ राइट. तुम्ही मला सांगा, इनिशियली रूट काय होतं आपलं, फाईव, फाईव्हचा राईट काय, जे इज इक्वल टू जे प्लस. इथं काय होईल आता, जे इक्वल टू जे प्लस, म्हणजेच काय, वन प्लस हाइट ऑफ रूट ऑफ राइट. मेन रूट काय आहे आपलं, सेवन, त्याचा राईट काय आहे आपला, नाईन. ओके अगेन कॉल इज गिवन टू हाइट फंक्शन, नाईन स्टोर होणार ऍज अ रूट म्हणून, इट बिकम्स वन प्लस हाइट ऑफ ओके सॉरी वन प्लस इथं काय होणार, हाइट ऑफ नाईन. नाईन स्टोर होईल तुमचं ऍज अ रूट म्हणून, नाही बरोबर ना, नाईन स्टोर होणार तुमचं ऍज अ रूट म्हणून. आणि इथं काय होणार, जे प्लस वन प्लस हाइट ऑफ हु इज राईट ऑफ नाईन, ओके इट इज नल. अगेन नल बाहेर येणार, इट बिकम्स व्हॉट, टू. ओके म्हणजे आय मध्ये काय आहे, हाइट ऑफ लेफ्ट सबट्री, जे मध्ये काय आहे, हाइट ऑफ राईट सबट्री. आणि इथं आपण तेच करतोय, इथं काय करतोय, जस्ट वी आर चेकिंग हुज व्हॅल्यू इज लार्जर, वेदर आय ऑर जे. इफ द व्हॅल्यू ऑफ आय इज लार्जर, वी सेट दिस व्हॅल्यू टू मॅक्स, अदरवाइज वी सेट द व्हॅल्यू ऑफ जे टू मॅक्स, अँड फायनली वी जस्ट रिटर्न द व्हॅल्यू मॅक्स, दिस व्हॅल्यू इट विल गेट असाइन टू दिस आय, अँड फायनली वी प्रिंट द व्हॅल्यू ऑफ आय. अँड फॉर एक्झाम्पल, जस्ट आय एक्झिक्यूट दिस कोड, ओके, सो दॅट देन यू विल गेट वेल फॅमिलियर विथ दिस कन्सेप्ट. ओके जस्ट आय एक्झिक्यूट दिस, जस्ट आय कंपाईल दिस प्रोग्राम, आय एक्झिक्यूट दिस प्रोग्राम, क्रिएट, फर्स्ट आय क्रिएट सपोज सेवन, ओके देन फाईव, डू यू वॉन्ट टू कंटिन्यू, येस आय वॉन्ट टू कंटिन्यू, देन थ्री, ओके डू यू वॉन्ट टू कंटिन्यू, येस, देन सिक्स, लेफ्ट पार्ट कम्प्लीट, डू यू वॉन्ट टू कंटिन्यू, येस, देन राईट पार्ट सपोज नाईन, आय डोंट वॉन्ट टू कंटिन्यू, अँड जस्ट आय वुड लाईक टू चेक द हाईट. ओके हाईट इज, आय थिंक इट इज केस नंबर नाईन, ओके नो इट इज मिरर इमेज, केस नंबर टेन. सी हाईट इक्वल टू, हिअर वी आर गेटिंग हाईट ॲज अ थ्री. समजतंय का डायरेक्ट सेकंड इयर स्टुडंट्स? हॅलो, इज इट ओके फॉर ऑल? इज इट ओके फॉर ऑल? ओके फाईन. नेक्स्ट लास्ट फंक्शन, ओके नेक्स्ट लास्ट फंक्शन इज नथिंग बट इट इज सर्च. जस्ट आय ओपन प्रोग्राम, कंट्रोल, आय प्रेस कंट्रोल झेड, ओके ओपन द प्रोग्राम, सर्च फंक्शन. ओके आता सर्च मध्ये काय करायचं आहे, जस्ट वी एंटर, वी आस्क यूजर एंटर एनी, एंटर डेटा
to search. Okay, user will enter one particular key to search. Okay, we just store that variable in, we just store that value in variable key. This key I have declared inside this main function. Okay, इथे यूजरला फक्त आपण विचारणार काय सर्च करायचं आहे, कुठला डेटा, तो डेटा की मध्ये स्टोर केला. आणि आता मी काय करतोय, ob.search आणि अगेन आय एम गिविंग कॉल टू सर्च फंक्शन, आणि त्यामध्ये काय पास करतोय, रूट आणि की. ओके, रूट आणि की. आता इथं परत, आता फॉर एक्झाम्पल हे जर एक्झाम्पल घेतलं आपण, ओके सपोज कन्सिडर द सेम एक्झाम्पल. ओके, सपोज आय वुड लाईक टू सर्च फॉर की एज अ थ्री. आउटपुट काय आलं पाहिजे, यस की इज प्रेझेंट. ओके, आता फॉर एक्झाम्पल आपण की लिहिली थ्री. ओके, एंटर डेटा टू सर्च थ्री, की इज थ्री. परत ओबी डॉट सर्च फंक्शन कॉल केलं, त्यामध्ये काय पास केला, रूट. करंट रूट काय आपलं फाईव्ह, आणि की काय, सॉरी करंट रूट काय आहे, फाईव्हच आहे ना, सेवन. ओके, म्हणजेच काय केलं आपण, सर्च फंक्शन कॉल केलं आणि त्यामध्ये काय पास केला, जस्ट आय राईट दिस और सेवन फाइव थ्री फोर एंड नाइन. ओके, सपोज आई वुड लाइक टू सर्च फॉर माय की एज थ्री. ओके, आपण काय करतोय, कॉल कसा देतोय बघा, वी आर गिविंग कॉल टू सर्च फंक्शन, त्यामध्ये काय पास करतोय, रूट कॉमा की. ओके, आता सी रूटचा डेटा टाइप काय आहे, नोडचा रूट, आणि की फक्त इंटीजर व्हॅल्यू स्टोअर केली ना, बघ ती की स्टोअर करणार इंटीजर की मध्ये. ओके, इंटीजर की मध्ये. नाहीतर आता तुम्ही म्हणाल, सर कीचा डेटा टाइप नोड स्टार का नाही लिहिला, का नाही लिहिला तुम्ही मला सांगा. कारण इथं आपण जस्ट युजरला विचारतोय कुठला डेटा सर्च करायचा आहे, तो डेटा आपण इथं काय करतोय, की मध्ये स्टोअर करतोय ना, आणि ती इंटीजर टाईपची आहे त्याच्यामुळे. ओके, तर आता सर्च मध्ये काय केलंय बघा, इनिशियली रूट इज सेवन अँड की इज फाईव्ह. चेक करा, आता तीन पॉसिबिलिटी असणार. पहिली पॉसिबिलिटी काय असणार, एकतर की तुमची त्या रूट एवढी असेल, अदरवाईज लेस दॅन असेल, अदरवाईज ग्रेटर दॅन असेल. इक्वल जर असेल तर आपण काय म्हणणार, की इज प्रेझेंट. आणि जर ती इक्वल नसेल, जर इक्वल नसेल तर एकतर ती स्मॉलर असेल किंवा लार्जर असेल की त्या रूट पेक्षा. आता तुम्ही मला सांगा, जर तुमची की त्या रूट पेक्षा स्मॉलर असेल तर ती कुठल्या साईडला असणार आहे, लेफ्ट साईडला का राईट साईडला. हॅलो, माय क्वेश्चन इज द की दॅट वी आर गोइंग टू सर्च, देअर आर थ्री पॉसिबिलिटीज. फर्स्ट पॉसिबिलिटी इज व्हॉट, फर्स्ट पॉसिबिलिटी इज व्हॉट, युअर की इट मे बी इक्वल विथ युअर रूट व्हॅल्यू. ऑर सेकंड पॉसिबिलिटी इज व्हॉट, युअर की इट मे बी स्मॉलर दॅन दॅट ऑफ रूट नोड. नाव यू टेल मी, इफ इट इज स्मॉलर व्हेअर इट लाईज, वेदर इट लाईज ॲट लेफ्ट हँड साईड ऑर ॲट राईट हँड साईड. येस करेक्ट, इट लाईज ॲट लेफ्ट हँड साईड. अँड इफ इट इज लार्जर दॅन रूट नोड, व्हेअर इट लाईज, अगेन इट लाईज ॲट वॉट, राईट हँड साईड. मग तेच केलं आहे, अगेन हिअर आय एम मेकिंग यूज ऑफ रिकर्शन. सी वॉट हॅपन्स, कन्सिडर द एक्झाम्पल विच वी हॅव गिव्हन हिअर. ओके, माय की इज थ्री. ओके, कॉल इज गिव्हन टू सर्च फंक्शन अँड आय एम पासिंग रूट कॉमा की. सो करंट रूट इज सेवन. फंक्शन डेफिनेशन. ओके, चेक दिस, रूट इज इट इक्वल टू नल, नो, इट इज करंट रूट इज सेवन. ऑर इज इट इक्वल टू इज रूट डेटा विथ इक्वल टू की, नो, बोथ द कंडिशन आर फॉल्स. बरोबर आहे ना, रूट आपलं नल आहे का, नाहीये. ऑर सेकंड कंडिशन, रूट डेटा सेवन, की एवढा आहे का, नाहीये. म्हणून दिस बोथ द कंडिशन आर फॉल्स, दिस ब्लॉक डज नॉट गेट एक्झिक्युटेड. सेकंड कंडिशन, इफच्या ऐवजी इथं आपण काय करू, एल्सिफ. ओके, एल्सिफ अदरवाइज, म्हणजे पहिली कंडिशन तर फॉल्स झाली. ओके, इल्सिफ अनदर कंडिशन. चेक करा, तुमची की लेस दॅन आहे का रूटच्या डेटापेक्षा, येस लेस दॅन आहे. बरोबर ना, की लेस दॅन आहे का, येस लेस दॅन आहे, म्हणजे ही कंडिशन ट्रू झाली. मग परत काय केलं, आपण काय करतोय, रिटर्न सर्च, परत सर्च कॉल करतोय रिकर्सिव्हली, त्यामध्ये काय पास करतोय, रूटचा लेफ्ट
कॉमा की. करंट रूट काय आपलं सेवन, सेवनचा लेफ्ट कॉमा की. आता परत इथं काय होणार, आपण सर्च फंक्शन कॉल होणार, परत सर्च फंक्शन कॉल होणार आणि सेवनचा लेफ्ट कोण आहे फाईव्ह कॉमा थ्री. ओके अगेन कॉल इज गिव्हन टू सर्च फंक्शन इथं. ओके आता फाईव्ह ऍज रूट म्हणून स्टोअर झालं की तर ऍज इट इज थ्री. ओके रूट इज इट इक्वल टू इक्वल टू नल, नो. आता रूट डेटा फाईव्ह इज इट इक्वल टू इक्वल टू थ्री, नो. दॅट इज बोथ द कंडिशन आर फॉल्स, मीन्स दिस एंटायर कंडिशन इज फॉल्स. एल्स इफ रूटचा डेटा ग्रेटर आहे का की पेक्षा, ऑब्विसली रूटचा डेटा किती आहे फाईव्ह आणि की किती आहे थ्री, म्हणजे की स्मॉलर आहे. अगेन अगेन दिस कंडिशन इज ट्रू. अगेन परत आपण त्याच्या लेफ्टला सर्च करणार ना, अगेन कॉल इज गिव्हन टू रिटर्न सर्च फंक्शन. ओके अँड वी आर पासिंग व्हॉट रूटचा लेफ्ट कॉमा की. हु इज द रूट ऑफ लेफ्ट. आता परत आपण चेक केलं म्हणजे थ्री फाईव्ह एवढी नाही, फाईव्ह पेक्षा स्मॉलर आहे, परत सर्च फंक्शन कॉल करणार रूटचा लेफ्ट. आता फाईव्हचा लेफ्ट कोण थ्री कॉमा आपली किती आहे थ्री. ओके अगेन थ्री स्टोअर्ड ॲज अ रूट की तर थ्रीचा इफ रूट इक्वल टू इक्वल टू नल, नो. ऑर रूटचा डेटा इज इट इक्वल टू इक्वल टू की, येस. म्हणजे हे कंडिशन ट्रू आहे कारण रूटचा डेटा आता की एवढा आहे. रिटर्न रूट म्हणजे हे करंट जे रूट आहे थ्री ते रिटर्न होणार. कुठं रिटर्न होणार, जिथून फंक्शन कॉल झालंय त्याला, म्हणजेच वरून एक नोड आपण रिटर्न केलाय. तो कुठं रिटर्न होतोय, तो कुठं रिटर्न होतोय, इथं रिटर्न होतोय, बरोबर ना. या टीला मग हा टी इथे डिक्लेअर केलाय, त्याचा डेटा टाईप काय लिहिला नोड स्टार. ओके आणि इथं आपण चेक केले टी इक्वल टू इक्वल टू नल, नो. अब टी मध्ये आपण तो थ्री वाला नोड रिटर्न केलाय ना. ओके त्यामुळे टी नल आहे का, नाही. एल्स ब्लॉक एक्झिक्यूट होणार की इज प्रेझेंट. अनदर एक्झाम्पल, सपोज आय वुड लाईक टू सर्च फॉर नाईन. आता सपोज माय की इज नाईन, इनिशियली सी इनिशियली काय होईल, कॉल इज गिव्हन टू सर्च फंक्शन, त्यामध्ये काय पास करणार आपण नाईन कॉमा थ्री, बरोबर ना. एंटर डेटा टू सर्च, सपोज आय वुड लाईक टू सर्च फॉर नाईन, ओबी डॉट सर्च सेवन, रूट काय आपलं सेवन कॉमा नाईन. आता इथं आपण आलो सर्च फंक्शनला, सी रूट सेवन स्टोअर झालं इथं रूट मध्ये की तुमची नाईन इथं स्टोअर झाली, चेक करा. इफ रूट इक्वल टू इक्वल टू नल आहे का, नाहीये. ऑर रूटचा डेटा इक्वल टू इक्वल टू की आहे का, नाही. रूट डेटा किती आहे आपला सेवन आणि की किती आहे आपली, की किती आहे. इथं आपण काय करतो सर्च फंक्शन पास काय केलाय रूट आणि की काय आहे सपोज आपली नाईन. ओके मग आता पहिली कंडिशन चेक करा, रूट नल आहे का, नाहीये. ऑर रूटचा डेटा की एवढा आहे का, नाहीये. रूटचा डेटा आहे सेवन, की आहे नाईन, म्हणजे ही कंडिशन फॉल्स. एल्स इफ दुसरी कंडिशन तसं नसेल तर दुसरी कंडिशन, रूटचा डेटा ग्रेटर आहे का की पेक्षा, ऑब्विसली नाही कारण की किती आहे आपली नाईन. रूट डेटा किती सेवन, इक्वल नाहीये, स्मॉलर नाहीये, की तुमची इक्वल नाहीये, की स्मॉलर नाहीये, याचाच अर्थ कशी आहे ती ग्रेटर आहे, बरोबर ना. इक्वल नाहीये, स्मॉलर नाहीये, याचाच अर्थ ती ग्रेटर आहे ना तुमची. मग आपण काय केलं, बाय डिफॉल्ट एल्स पार्ट मध्ये गेलो आणि सर्च फंक्शन कॉल केलं, त्यामध्ये काय पास केला रूटचा राईट. ओके हु इज द रूट ऑफ राईट, अगेन सर्च फंक्शन कॉल करणार, त्यामध्ये सेव्हनचा राईट कोण नाईन कॉमा नाईन पास करणार. ओके आणि परत इथं आता नाईन ऍज अ रूट म्हणून स्टोअर झालं की नाईन. इफ रूट इक्वल टू इक्वल टू नल आहे का, नाही. ऑर रूटचा डेटा की एवढा आहे का, येस. रिटर्न रूट म्हणजे ते नाईन ऍज अ नोड रिटर्न होणार. कोणाला रिटर्न होणार, इथं खाली टीला रिटर्न होणार. ओके टीला आपण नोड रिटर्न करतोय म्हणून टीचा रिटर्न टाईप काय लिहिलाय मी इथं बघा, टीचा रिटर्न टाईप काय लिहिलाय मी नोड स्टार. आणि सर्चचा रिटर्न टाईप काय लिहिलाय मी, सर्चचा रिटर्न टाईप काय लिहिलाय नोड स्टार, कारण तो जो रूट आहे ना आपण सर्च केलेला, आपण काय होतंय एकतर स्मॉलर असेल किंवा लार्जर असेल, रिकर्सिव्हली आपण त्या पर्टिक्युलर की पर्यंत जातोय जर की असेल तर, आणि तो अख्खा नोडच रिटर्न करतोय ना, म्हणून सर्चचा रिटर्न टाईप काय लिहिलाय मी नोड स्टार. ओके आणि आता इथं आपण टीला रिटर्न होणार, चेक करा टीला नल व्हॅल्यू रिटर्न झाली का, नाही. आपण काय म्हणणार की इज प्रेझेंट. ओके बट आता थर्ड एक्झाम्पल मध्ये, आता सपोज मला की सर्च करायची आहे इलेव्हन, दिस इज फर्स्ट एक्झाम्पल. ओके हे आपण फर्स्ट एक्झाम्पल बघितलं, हे सेकंड बघितलं आणि आता थर्ड एक्झाम्पल मध्ये मला काय करायचं आहे, सपोज आय वुड लाईक टू सर्च फॉर, आपलं इनिशियली रूट सेवन असेल आणि मेन मध्ये आता एंटर सपोज मला इलेव्हन साठी सर्च करायचंय, तर तुम्ही मला सांगा आउटपुट काय आलं पाहिजे आपलं, आउटपुट काय आलं पाहिजे आपलं, व्हॉट शुड बी द आउटपुट फॉर इलेव्हन
is it present? Present आहे का तो obviously आपला output आलं पाहिजे key is absent. आता ते कसं होतंय बघा, see initially आपण इथून main मधून काय केलं, enter data to search 11, 11 is a key, ob dot search 7, current root 7 ना, comma key 11. Okay, आता तिथून जाणार वरती search function ला, search function ला काय होणार इथं 7 इथं स्टोर झालं, 9 इथं स्टोर झालं, चेक करा रूट नल आहे का नाहीये, रूट डेटा की एवढा आहे का, रूट डेटा आहे 7, की आहे 11, इक्वल नाही. ओके, म्हणजे ही कंडिशन फॉल्स, हा ब्लॉक एक्झिक्यूट होणार नाही. चेक करा की स्मॉलर आहे का रूट डेटापेक्षा, की किती आहे आपली 11, रूट डेटा किती 7, नो, म्हणजे ती ग्रेटर आहे. आपण राईट हँड साईडला सर्च करणार, अगेन रिकर्सिव्हली रिटर्न सर्च फंक्शन कॉल झालं, त्यामध्ये काय पास केलं आपण रूट ऑफ राईट, हु इज रूट ऑफ राईट टेल मी, हु इज रूट ऑफ राईट, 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 डायरेक्ट सेकंड इयर स्टुडंट, हु इज रूट ऑफ राईट, हु इज रूट, हु इज करंट रूट 7, हु इज रूट ऑफ राईट, नाही बरोबर ना. मग परत काय होणार इथं, सर्च फंक्शन कॉल झालं, त्यामध्ये काय पास करणार आपण रूट ऑफ राईट 9, 11, म्हणजे परत सर्च फंक्शन कॉल होणार तुमचं इथं, परत इथं तुमचं सर्च फंक्शन कॉल होणार, आणि त्यामध्ये काय पास केलंय तुम्ही रूट ऑफ राईट, म्हणजेच काय रूट ऑफ राईट म्हणजेच काय 9, 11, 9 ऍज अ रूट म्हणून तुमचा स्टोअर झाला इथं, 9 ऍज अ रूट म्हणून स्टोअर झाला, आणि 11 रूट नल आहे का नाहीये, रूटचा डेटा की एवढा आहे का नाही, रूटचा डेटा किती नाही, की किती आहे तुमची 11, म्हणजे ही कंडिशन फॉल्स. अनदर कंडिशन, की तुमची स्मॉलर आहे का रूटच्या डेटापेक्षा, 11 स्मॉलर आहे का 9 पेक्षा, नाही, म्हणजेच काय अगेन आपण काय करणार त्याच्या राईट हँड साईडला चेक करणार, 9च्या राईट हँड साईडला परत कॉल इज गिव्हन टू सर्च फंक्शन, आणि आपण काय करणार रूट ऑफ राईट. नाव डायरेक्ट सेकंड इयर स्टुडंट टेल मी हु इज रूट ऑफ राईट, हु इज रूट ऑफ राईट, फर्स्ट टेल मी हु इज अवर करंट रूट, ओनली डीएससी स्टुडंट, हु इज अवर करंट रूट 9, हु इज राईट ऑफ 9, हु इज राईट ऑफ 9, नन, ऑब्विसली. मग परत आपण काय करणार, म्हणजे परत रिकर्सिव्हली सर्च फंक्शन कॉल होणार, आणि नल कॉमा 11 बरोबर ना, कारण 9चा राईट टर आता आपण इथं बघितलं, 9चा राईट टर नलच आहे ना, अगेन कॉल इज गिव्हन टू सर्च फंक्शन, त्यामध्ये काय पास होणार नल कॉमा 11. ओके, अगेन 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 सी व्हाट हॅपन्स, नल इज स्टोअर्ड ऍज अ रूट अँड की इज नथिंग बट इट इज 11. ओके, चेक करा इफ रूट इक्वल टू नल, येस नाव आवर करंट व्हॅल्यू ऑफ रूट इज नल, दॅट इज दिस कंडिशन इज ट्रू. ओके, रिटर्न रूट, हु इज द करंट व्हॅल्यू ऑफ रूट, नल, नल रिटर्न, नल व्हॅल्यू रिटर्न होणार, कोणाला रिटर्न होईल ती, इथलं इथं खालच्या टीला, टीला रिटर्न झालं नल. इफ टी इक्वल टू इक्वल टू नल, येस डायरेक्टली यू कॅन से की इज अबसेंट, इज इट ओके नाव, समजलं परफेक्ट एकदम, समजलं परफेक्ट एकदम. सो दिस इज नथिंग बट दिस इज एंड ऑफ असाइनमेंट नंबर 1. मी परत परत सांगतोय तुम्हाला. ओके, आपल्या असाइनमेंटचं प्रॉब्लेम स्टेटमेंट काय होतं, जस्ट वी हॅव टू क्रिएट बायनरी सर्च ट्री. ओके, बाय ऍक्सेप्टिंग द व्हॅल्यूज फ्रॉम द युजर अँड वी हॅव टू इम्प्लिमेंट दोज मेनी ऑप्शन. आता डायरेक्टली मी काय करतो, प्रॉब्लेम स्टेटमेंटला येतो. जस्ट आय ओपन माय, जस्ट आय ओपन माय गुगल क्लासरूम. ओके, आय होप ऑल डीएससी स्टुडंट्स हॅव जॉईंट माय गुगल क्लासरूम. ओके, या गुगल क्लासरूमला मी जाणार इथं, आणि आपण डायरेक्टली काय करू, पहिल्या असाइनमेंटचं प्रॉब्लेम स्टेटमेंट चेक करू. येस, दिस इज दी आवर करंट गुगल क्लासरूम. ओके, इथं क्लास वर्कला जावा, आणि इथं आता असेल सिलेबस, असेल सी डीएसए प्रॅक्टिकल सिलेबस, आणि ही जी आहे ना आपले सिलेबस, इथं मी आपली पहिलं प्रॉब्लेम स्टेटमेंट, दिस इज ग्रुप बी. सी
beginning with an empty binary search tree, construct binary search tree by inserting the values in the given order. After constructing a binary tree, insert new node, find the number of node in the longest path, minimum data value, change a tree so that the roles of left and right pointer are swapped at every node, and search a value. That is, all these options are covered. Other than those five options, we have implemented another 3 to 4 extra options. बरोबर आहे ना, असं नाही की हे फाईव्ह ऑप्शन आपण तिथं आता त्यांनी मिनिमम सांगितले, आपण मॅक्सिमम पण कॅल्क्युलेट केले. ओके, आणि त्यानंतर आपण इन ऑर्डर आता क्रिएट तर करायची, बट आता ती क्रिएट झाली का नाही कशी समजेल? आपण काय करतोय, इन ऑर्डर कॅल्क्युलेट करतोय ना. मग तुम्हाला मी इन अलॉंग विथ इन ऑर्डर प्री ऑर्डरचा पण कोड सांगितला, पोस्ट ऑर्डरचा पण कोड सांगितला, म्हणजे टोटल किती फंक्शन झाले आपले. इन ऑर्डर क्रिएट पहिलं फंक्शन, सेकंड इन ऑर्डर, देन प्री ऑर्डर, देन पोस्ट ऑर्डर, देन इन्सर्ट, देन फाइंड मीन, फाइंड मॅक्स. ओके, दिस इज व्हॉट, दिस इज आय थिंक हाईट. ओके, दिस इज आय थिंक हाईट. ओके, देन मिरर इमेज, अँड टेंथ ऑप्शन इज सर्च. ओके, सॉरी, एट ऑप्शन आपला काय आहे, आठवा ऑप्शन आहे सर्च, आहे ना, आठवा ऑप्शन आहे आपला सर्च. अँड टेंथ ऑप्शन कुठला आहे, टेंथ ऑप्शन आहे आपलं, बघा ना इथं केस 10 मध्ये काय केलंय, हाईट. ओके, इथं 10 ऑप्शन आहे, इथं हाईट. ओके, जसे आपले केसेस आहेत त्यानुसार मेनू अरेंज केले. आणि सो आय हिअर आय डिक्लेअर एंड ऑफ आवर फर्स्ट असाइनमेंट. ओके, अगेन वन्स अगेन आय रिपीट, असं नाही की हे फंक्शन फक्त प्रॅक्टिकल साठीच आहेत. इफ यू गो थ्रू युअर प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्स, ओके, डेफिनेटली यू मे हॅव वन अल्गोरिदम, राईट अल्गोरिदम टू कॅल्क्युलेट हाईट ऑफ बायनरी सर्च ट्री. त्या केसमध्ये अख्खा प्रोग्राम लिहू नका, फक्त हे हाईटचं जे फंक्शन आहे ना ते ऍज इट इज लिहा. ओके, अगेन राईट अल्गोरिदम टू कॅल्क्युलेट मिनिमम व्हॅल्यू फ्रॉम बायनरी सर्च ट्री. त्या केसमध्ये तुम्ही काय करणार, हा अल्गोरिदम लिहिणार, मॅक्सिमम व्हॅल्यू हा अल्गोरिदम लिहिणार. ओके, सो हिअर आय डिक्लेअर एंड ऑफ असाइनमेंट नंबर, एंड ऑफ असाइनमेंट नंबर विच फर्स्ट. ओके, सिद्धार्थ गुलमेरे सेज, सर कॅन यू एक्सप्लेन इन्सर्ट अगेन. ओ माय गॉड, ओके, नो नीड टू एक्सप्लेन आय थिंक, बिकॉज युअर इन्सर्ट फंक्शन इज एक्झॅक्टली सिमिलर टू युअर क्रिएट फंक्शन. व्हॉट इज द डिफरन्स इन बिटवीन क्रिएट अँड इन्सर्ट? क्रिएट अँड इन्सर्ट मध्ये काय डिफरन्स आहे, तर क्रिएट मध्ये आपण डू व्हाईल लूप यूज करतोय, जोपर्यंत युजरला कंटिन्युअसली त्यात ऍड करत जायचंय तोपर्यंत, जोपर्यंत युजर एन प्रेस करत नाही तोपर्यंत आपण ते एंटर करत जातोय ना. ओके, बट इन्सर्ट इन इन्स, ओके, नो प्रॉब्लेम, इन इन्सर्ट फंक्शन आय एक्सप्लेन इन्सर्ट फंक्शन. ओके, इन्सर्ट काय केलं, इन्सर्ट मध्ये बघा, ओबी डॉट इन्सर्ट रूट पास केला, आणि इन्सर्ट मध्ये मी काय केलं आहे, इथं सी वेअर इज इन्सर्ट फंक्शन, या दिस, युजरला विचारलं, एक नवीन नोड क्रिएट केला, त्याचा डेटा विचारला काय आहे, तो डेटा पार्ट मध्ये स्कॅन केला, त्याचा लेफ्ट नल केला, राईट नल केला. ओके, म्हणजे इथपर्यंत काय झालं, आपण एक नवीन नोड तयार केलाय, त्याचा डेटा इन्सर्ट केलाय, तो डेटा पार्ट मध्ये स्टोअर केलाय, लेफ्ट नल केलाय, राईट नल केलाय. आता तो नवीन नोड आपल्याला एका पर्टिक्युलर प्रॉपर लोकेशनला तो अटॅच करायचा, मग त्यासाठी काय केलं, अगेन टेम्प इक्वल टू रूट, टेम्प इक्वल टू रूट, रूट नोड असाइन केला टेम्पला, चेक करा एनीचा डेटा, नवीन नोडचा डेटा टेम्पच्या डेटापेक्षा स्मॉलर आहे का, जर असेल तर आपण तो लेफ्ट हँड साइडला ऍड करणार, जर आपण चेक करणार टेम्पचा लेफ्ट डायरेक्टली नल आहे का, जर असेल तर तो डायरेक्टली टेम्पच्या लेफ्टला नल होणार ना, अदरवाईज टेम्प इक्वल टू टेम्प लेफ्ट. ओके, फॉर एक्झाम्पल सपोज दिस इज द न्यू नोड दॅट यू हॅव क्रिएटेड. ओके, दिस इज द ट्री 7 5 9. ओके, अँड यू वुड लाईक टू इन्सर्ट, आय वुड लाईक टू इन्सर्ट 1. आता तुम्ही मला सांगा 1 कुठं ऍड होईल, सिद्धार्थ, व्हेअर दिस 1 गेट ऍडेड? सपोज इन क्रिएट फंक्शन, बाय युझिंग क्रिएट फंक्शन आय हॅव क्रिएटेड दिस बायनरी सर्च ट्री, आणि क्रिएट केल्यानंतर मला असं वाटलं की मला 1 इन्सर्ट करायचं. आता तू मला सांग 1 कुठं इन्सर्ट होईल, 1 कुठं इन्सर्ट होईल, व्हेअर दिस 1 गेट इन्सर्टेड? सिद्धार्थ, व्हेअर दिस 1 गेट इन्सर्टेड इन दिस बायनरी सर्च ट्री? हॅलो, आर यू एबल टू हिअर मी?
Are you able to hear me? Okay, still I explain, no problem. Other students, tell me where this one get inserted in this binary search tree, where this one get inserted? Yes, it get inserted at the left of 5, and how it is, see the program काय केला आपण, ठीक आहे, एक one नावाचा node तयार केला, data part मध्ये store केला, त्याचा left tail केला, right tail केला, temp equal to root, temp equal to root, see while one, any data less, is it less than temp data? Yes, what is any data? What is any data? It is one. What is temp data? Temp is pointing to this road, root node. Currently my temp is pointing to this root node. We are checking what we are checking, what whether any data, is it less than temp data? Any data is what? One. Temp data is what? Seven. Is it less than? Yes, we are checking whether temp of left, is it equal to equal to null, but whether the left of 7, is it equal to null? No. मग आपल्याला तो परत 5 वर पण कंपेयर केला पाहिजे ना, म्हणजेच काय होईल, ही कंडिशन फॉल्स, एल्स मध्ये जाईल, टेम्प इक्वल टू टेम्प लेफ्ट, तुम्ही तुमचा टेम्प इथं शिफ्ट केला, ओके. आणि त्यानंतर परत काय केलं, या एल्स मधून बाहेर आला, या इफ मधून बाहेर आला, या इफ मध्ये गेला, त्यामुळे एल्स मध्ये जाणार नाही, आणि हे तुमचं while one continue होणार, आणि परत compare होणार, whether any data is less than temp data, any data काय आहे one, temp data काय 5, less than आहे का, yes, परत परत इथं चेक करणार, temp चा left null आहे का, yes, temp चा left ला any, आणि break म्हणजेच काय, याचा left null आहे म्हणून याच्या left ला तो one break, while one मधून बाहेर, function मधून बाहेर, your tree it becomes like this, and this is nothing but it is your binary search tree, and this is your insert function. Is it fine? Is it fine now, Siddhar? Is it fine? Where he has gone? He told me to explain it once again, and he is out of class. Okay, fine. Yeah, I got reply from you. Is it okay now? Yes, yes, yes. Okay, okay, okay. Is it okay now? Is it okay now? Is it fine, Siddhar? Samajla, insert function kasa work karta hai? Okay, thank you. Once again I repeat, mi parat ekda sangtoy ki he 10 function je ait na, yatla ekhada dusra function tumhala theory la vicharta. You may actually out of this 9 to 10 option, you may ask sometimes height or sometimes mirror image for your theory. Okay, so here I declare end of assignment number 1. Now you tell me, we are having 3 kind of traversals. What are those? In order, pre order, and post order. Okay, here we have explained, we have implemented all the 3 traversal, but how we have implemented this, by using recursively or non recursively? You tell me. कसे आपण एक्सप्लेन, जे आपण इम्प्लिमेंट केलेत, इन ऑर्डर, प्री ऑर्डर, पोस्ट ऑर्डर, लिटरली 3 लाईनचा कोड आहे तो, इन ऑर्डरचा 3 लाईनचा, प्री ऑर्डरचा 3 लाईनचा, आणि पोस्ट ऑर्डरचा 3 लाईनचा, पण तुम्ही मला सांगा हे 3 फंक्शन आपण कसे इम्प्लिमेंट केलेत, इन ऑर्डर, प्री ऑर्डर, पोस्ट ऑर्डर, बघा ना आता इथं, इन ऑर्डरची जर डेफिनेशन बघितली, लेफ्ट रूट राईट, आपण कशी डेफिनेशन लिहिली त्याची बघा, इन ऑर्डर, इफ रूट इज नॉट इक्वल टू नन, लेफ्ट मोस्टला गेलो, ओके, रूट डेटा प्रिंट केला, राईट मोस्टला जाणार, प्री ऑर्डर ची डेफिनेशन रूट लेफ्ट राईट, रूट प्रिंट केला लेफ्ट मोस्टला, इथं राईट मोस्टला, तसंच पोस्ट ऑर्डरची लेफ्ट राईट रूट, लेफ्ट मोस्टला राईट मोस्टला रूट प्रिंट केला, ओके. नाउ हाऊ दिस फंक्शन्स आय हॅव एक्सप्लेन्ड रिकर्सिव्हली ऑर नॉन रिकर्सिव्हली, टेल मी. रिकर्सिव्हली, यस रिकर्सिव्हली, यस रिकर्सिव्हली, बघा नाही तर इन ऑर्डरचं काय आहे, इन ऑर्डर जस्ट आय क्रिएट, इन ऑर्डरची डेफिनेशन कशी लिहितोय मी बघा, इन ऑर्डर फाईड इन ऑर्डर, ओके. आणि इथं आपण काय करतोय, नोड स्टार रूट, ओके. आणि इथं आपण काय करतोय, इफ दिस रूट इज नॉट इक्वल टू नल, जर रूट नल नसेल तर आपण डेफिनेशन काय लिहितोय, लेफ्ट रूट राईट, ओके.
we are giving call to this in order, and we are passing what root of left. Okay, त्यानंतर आपण रूट डेटा प्रिंट करतोय ना, इथे आपण काय प्रिंट करतोय सी आउट ओके रूटचा डेटा ओके, आणि त्यानंतर परत तसंच आपण इथं काय करतोय इन ऑर्डर ओके रूट ऑफ राईट, हे झालं इन ऑर्डरचं ओके. आता प्री ऑर्डर मध्ये काय करतोय रूट प्रिंट करतोय लेफ्ट राईट. आता प्री ऑर्डर मध्ये इथे काय करणार मी फाइट प्री ऑर्डर, हे जे रूट आहे ना ते अगोदर प्रिंट करणार मी इथे. इफ रूट इज नॉट इक्वल टू नल इथं हे प्रिंट करणार, आणि इन ऑर्डरच्या जागी मी काय करणार इथं प्री ऑर्डर, आणि इथं काय करणार प्री ऑर्डर. आणि पोस्ट ऑर्डर साठी काय करतोय, पोस्ट ऑर्डर साठी इथे काय करतोय व्हाइट पोस्ट ऑर्डर लेफ्ट राईट रूट, रूट शेवटी प्रिंट करायचं. हे कंट्रोल एक्स इथं आला, इथं कंट्रोल व्ही, आणि इथं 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 आपण काय करणार प्रीच इट बिकम्स पोस्ट, आणि इथं काय करणार प्रीच इट बिकम्स पोस्ट ओके अँड रूट डेटा. सो दॅट इज हिअर यू हॅव इम्प्लिमेंटेड ऑल द ट्रॅव्हर्सल प्री ऑर्डर पोस्ट ऑर्डर इन ऑर्डर प्री ऑर्डर पोस्ट ऑर्डर रिकर्सिव्हली. बट इफ यू गो थ्रू युअर प्रिव्हियस क्वेश्चन पेपर, इफ यू गो थ्रू युअर प्रिव्हियस क्वेश्चन पेपर definitely you have a question write non recursive algorithm for in order traversal or write non recursive algorithm for pre order or post order okay, are you getting me or not? For theory paper definitely out of these three you may have in order or pre order or post order, but how you have to define it now स्पेसिफिकली त्यांनी मेन्शन केलं असतं नॉन रिकर्सिव्हली, तर त्या केसमध्ये त्या केसमध्ये हा कोड लिहून तुम्हाला चालेल का रिकर्सिव्हचा? नाव यू टेल मी त्या केसमध्ये तुम्हाला ऑब्व्हियस, कारण तिथं स्पेसिफिकली त्यांनी मेन्शन केले. सो टुमॉरो वी आर हॅव्हिंग फर्स्ट लेक्चर, मग उद्याच्या लेक्चरला आपण काय बघणार आहे तर ह्या ज्या तीन डेफिनेशन आहेत इन ऑर्डर प्री ऑर्डर आणि पोस्ट ऑर्डर नॉन रिकर्सिव्ह इम्प्लिमेंटेशन ओके नॉन रिकर्सिव्ह इम्प्लिमेंटेशन ऑफ इन ऑर्डर प्री ऑर्डर पोस्ट ऑर्डर ओके. तर आता डायरेक्ट सेकंड इयरचे जे स्टुडंट्स आहेत इनिशियली काय काय करा, सगळ्यांनी तुमचे रोल नंबर टाईप करा, आणि त्यानंतर फक्त डायरेक्ट सेकंड इयरचे स्टुडंट या क्लासमध्ये आत्ताच्या लेक्चरला थांबतील, बाकीचे स्टुडंट्स यू कॅन लिव्ह ओके ओनली डायरेक्ट सेकंड इयर स्टुडंट्स ओके तुम्ही थांबा इथं.